हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर्साचं स्वागत. आज आम्ही पणसा फळ कशी करची म्हणून पळया तडे पणसा घर घेऊन सಣ್ಣ कट करून दवराती 1.5 कप देव तितले आणि 1 कप सुरे तांदूळ पळयाचे 2-3 घंटे उदकात तिंबागला ती मागीर सोय कांतून दवरा 1 अर्ध कप तितले आणि 1/4 कप खायची केचड गोड जाडून दवरा फळ गडू जावकदल्लारी अर्ध कप घालाती. सो ಈ पणसागर तांदूळ गोड थोडे उद्दा मिक्सरांत घालून ल्हान वाटी आती वाटील पीठ काणीक तोपाक घालून ताका 1/4 चमचे तितले मीठ घालून मिक्स कराती. फळां कायल गॅसार दवरून मिडियम फ्लेमार हीट कराती. एक दवले तितले फळ्या पीठ घालून कायलीर घाला आणि स्प्रेड करा. बावडी दांकून 1-2-3 मिनिट भाजी येते. मागीर बावडी काढून ताजेर 1 टीस्पून तितले तेल देऊन तूप स्प्रिंकल करून उमती घालून वापस 1-2 मिनिट भाजी भाजील फळ काढून प्लेटान घालून तूप घालून सर्व करा. ट्राय करून पळया. थँक्यू.